राम मंदिर लोकार्पणासाठी अयोध्या नगरी सज्ज. जानेवारीमध्ये राम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार. उद्धव ठाकरे आणि अखिलेश यादवांना निमंत्रण मिळाल्याची सूत्रांची माहिती. शिंदे गट अयोध्येतील राम मंदिर सोहळा धुमधडाक्यात साजरा करणार. नियोजनासाठी वर्षा बंगल्यावर उद्या महत्त्वाची बैठक. विकासाचे मुद्दे नसल्यानं भाजपकडून राम मंदिराचं राजकारण. पवारांची टीका, तर भाजपच्या यशामुळे त्यांना पोटदुखी. आमदार आशिष शेलारांचं प्रत्युत्तर. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या भाजप आणि शिंदे गटाच्या सदस्यांनीच घेतला अजित पवारांच्या विरोधामध्ये आक्षेप. कोणताही प्रस्ताव नसताना 800 कोटींची कामं मंजूर केल्याचा आरोप. लोकसभा निवडणुकांसाठी फेब्रुवारीमध्ये फडणवीसांच्या दररोज 3 सभांचं नियोजन, तर मुंबईतल्या लोकसभेच्या 6 जागा भाजप जिंकणार, शेलारांचा दावा. अभिनेता नाना पाटेकर विधानसभा निवडणूक लढण्याची चर्चा, तर नाना पाटेकरांशी माझे जवळचे संबंध पण त्यांनी मला अजून काही सांगितलं नाही, शरद पवारांची प्रतिक्रिया. प्रत्येक इलेक्शनच्या वेळी मलाच का उभं करतात, राजकारणासाठी हवं असलेलं स्किल माझ्याकडे नाही. अभिनेत्री माधुरी दीक्षितनं राजकारणामध्ये येण्याची चर्चा फेटाळली. अभिनेता रणबीर कपूर पुन्हा वादात. ख्रिसमस पार्टी केकवर वाईन टाकताना दिल्या जय माता दीच्या घोषणा. हिंदूंच्या भावना दुखावल्यानं घाटकोपर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार.